महापुरुषांच्या जयंती नाचून करण्यापेक्षा वाचून कराव्यात. शुभांगी देशमुख यांचे प्रतिपादन. पडली हाळे ते डॉक्टर आंबेडकर जयंती संपन्न. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्व घटकांच्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले असून महापुरुषांची जयंती ही त्यांचे विचार आत्मसात करणे गरजेचे आहे. महापुरुषांच्या जयंतीला DJ डॉल्बी या तालावर नाचून जयंती करण्यापेक्षा महापुरुषांची पुस्तक वाचून युवकांनी जयंती साजरी करणे अपेक्षित असल्याचे मत शुभांगी देशमुख यांनी व्यक्त केले. त्या पडली हाळे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रमुख व्याख्यात्या म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दगडू कांबळे हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर सिद्धार्थ कांबळे यांनी बौद्ध वंदना सांगितली. स्वागत आणि प्रास्ताविक प्रशांत कांबळे यांनी केले. पुढे बोलताना देशमुख म्हणाल्या, भारतीय संविधानाच्या माध्यमातून स्त्रियांना अनेक प्रकारचे हक्क अधिकार देऊन स्त्रियांना मुख्य प्रवाहात आणण्याचे महत्त्वपूर्ण काम बाबासाहेबांनी केलेले आहे. केवळ एका जाती धर्मापुरते मर्यादित न राहता सर्व घटकांना सामावून घेऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून न्याय देण्याचे कार्य केले असल्याचे सांगितले. आरक्षणाची प्रथम मुहूर्तमेढ होणारे छत्रपती शाहू महाराज स्वतंत्र भारताचे स्वतंत्र राज्य निर्माण करायचे करणारे छत्रपती शिवाजी महाराज माझ्या दाढीचे जेवढे केस आहेत तेवढी बहुजनांची मुलं शिकून जोपर्यंत या मनुवादी राक्षसाच्या छातावर थया थया नाचणार नाही तोपर्यंत मी माझ्या पायात चप्पल घालणार नाही असे ठणकावून सांगणारे रयत शिक्षण संस्थेचे सर्वे सर्वा कर्मवीर भाऊराव पाटील जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव अरे गुलामगिरीच्या या चिखलात रुगुन बसला का ऐरावत कर गुलामगिरीवर वार कर गुलामगिरीवर वार असे म्हणाले अण्णा भाऊ साठे. विद्येविना मती गेली मती विना नीती गेली नीती विना गती गेली गती विना वित्त गेले आणि वित्त विना विना शूद्र घडले आणि तितके अनर्थ एका अविद्येने केले असा संदेश देणारे महात्मा ज्योतिबा फुले 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहो रात्र आपल्या काळजाच्या रक्ताची रक्ताची लेखणी करून आपल्या काळजाचं रक्त काळजात संविधान लिहिणारे आपले भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येचे देवता माता सावित्री माता जिजाऊ माता रमाई माता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस प्रथमतः मी त्रिवार अभिवादन करते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पुंडलिक कांबळे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूल मंत्र शिका संघटित व्हा संघर्ष करा या देशातील बौद्धांची स्वतंत्र आर्थिक व्यवस्था निर्माण करा याविषयी बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्या विवेचनातून समजावून सांगितले. तुम्हाला सरकारी घर मिळतात तुम्हाला एवढा फंड आहे तुम्हाला तेवढा फंड आहे असं म्हणजे वाद करायचा प्रयत्न करत असायचे आणि त्यांना कुठे राग होता आपल्याबद्दल आणि हे जाणवलं मला 80% मी पण बोलले बाबासाहेबांनी खूप सारे बोलले. आता हे मी तुम्हाला का सांगतोय तर याचं कारण आहे की तुम्ही समजून घ्या की 5000 वर्षापासून आपण गुलामगिरी आहे 5000 वर्षापासून आज देखील बाबासाहेबांनी जे हक्क आपल्याला मिळवून दिले ते शाबूत नाही. आपण आरक्षण घेतो आपण सरकारी नोकरी मिळवतो आणि ह्याचं दुःख कुठेतरी कुणाला तरी आहे आणि हे तुम्हाला मिळवणे ह्यासाठी प्रयत्न चालू आहे आणि हे प्रयत्न खूप तुम्ही जर पाहिलं आतापर्यंत घटना बदलण्यापर्यंत भाषा झाली आता काही लोकांनी सरळ सरळ आपल्या भाषणातून त्यांनी असं बोललं की आम्ही सरळ 400 पार जणांनी घटना बदलणार. या प्रसंगी प्रशांत कांबळे प्राध्यापक SK कांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. सकाळी मानगावहून आलेल्या क्रांती ज्योतीला पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून गावातून प्रमुख मार्गावरून आणण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमात संयुक्त आंबेडकर नगर येथील अध्यक्ष उपाध्यक्ष व सेक्रेटरी यांच्यासह सर्व पदाधिकारी नागरिक महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय कांबळे यांनी केले तर आभार रवींद्र कांबळे यांनी मानले.